नमस्कार मंडळी. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये वेळ आणि दिवस व्यवस्थितपणे कळावा यासाठी घड्याळ आणि कॅलेंडर हे आपण लावत असतो. शिवाय ते अशा जागी लावतो जिथून ते सहजपणे दिसावं. मंडळी, वास्तुशास्त्र आणि फेंगशूच्या दृष्टीने अशी घरात लावलेली घड्याळाची जागा आणि कॅलेंडर हे बरंच काही सांगून जातं. काही लोकांच्या मते तर घड्याळ कधीही कोणाला गिफ्ट करू नये, म्हणजे भेट देऊ नये, कारण घड्याळ हे आपल्याला वेळ दाखवत असतं. अशा वेळी आपली चांगली आणि वाईट ही वेळ दोन्हीही घड्याळाशी संबंध दाखवते, निगडीत असते, आणि त्यामुळेच आपली चांगली वेळ दुसऱ्याला मिळाली तर उत्तम, परंतु आपली वाईट वेळ मात्र दुसऱ्याला कधीही मिळवू नये असं साहजिकच आपल्या प्रत्येकाला वाटू शकतं. आणि म्हणूनच दुसऱ्याला घड्याळ भेट देऊ नये, अर्थात हा ज्याचा त्याचा विश्वासाचा प्रश्न आहे. मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्यावर गप्पा मारतोय माझ्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टा यावरून. मंडळी, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा, जेणेकरून माझे नवीन नवीन अपलोड होणारे व्हिडिओज सगळ्यात पहिल्यांदा आपल्यापर्यंत पोहोचू शकतील, त्याचं नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. चला तर मग आज आपण माहिती घेऊया की वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये कोणत्या दिशेमध्ये भिंतीवर घड्याळ आणि कॅलेंडर हे आपण लावू शकतो. मंडळी, दक्षिण दिशेला घड्याळ किंवा कॅलेंडर कधीही लावू नये असं वास्तुशास्त्र सांगतं, कारण दक्षिण दिशा ही वास्तुशास्त्रामध्ये यमाची म्हणजेच मृत्यूच्या देवतेच्या संबंधित दाखवलेली आहे. शिवाय ही दिशा आयुष्यामध्ये अति अडचणीची दिशा मानली गेली आहे, त्यामुळे व्यक्तीच्या आयुष्यातील प्रगतीमध्ये येणाऱ्या अडचणींमध्ये आणखीन वाढ होऊ शकते असं वास्तुशास्त्र मांडतं. फेंगशीनुसारसुद्धा ही दिशा नकारात्मक ऊर्जा उत्पन्न करणारी दिशा मानली गेलेली आहे. त्याचप्रमाणे दारावर, दाराच्या मागे, दाराच्या चौकटीच्या वरसुद्धा घड्याळ किंवा कॅलेंडर ठेवू नये. त्यामुळे घरामधील असलेल्या व्यक्तींमध्ये त्यांच्या संबंधामध्ये तणाव निर्माण होऊ शकतात, ते वाढू शकतात. मंडळी, अर्थातच त्यामुळे आपण घड्याळ किंवा कॅलेंडर हे नेहमी योग्य दिशेतच लावावे. परंतु हे घड्याळ लावतानासुद्धा काही काळजी घेणंसुद्धा महत्त्वाचं ठरतं. ते म्हणजे घड्याळाची काच फुटलेली नसावी, काही वेळेला घड्याळ बंद असतात तशी ती नसावी, तर काही वेळेला घड्याळामध्ये वेळ ही मागे पडताना दिसते तशी तर बिलकुल नसावी. एकतर घड्याळ योग्य आणि अचूक वेळ दाखवणारे असावे, काही वेळेला थोडेसे पुढे असले तरीसुद्धा चालेल. या घड्याळावरती धूळ जमलेली नसावी, वेळोवेळी ही धूळ स्वच्छ करावी. मंडळी, ही होती कोणती काळजी घ्यावी याविषयीची माहिती. आता आपण विचार करूया की घड्याळ आणि कॅलेंडर आपण अशा कोणत्या दिशेमध्ये, अशा कोणत्या शुभ दिशेमध्ये असावे जेणेकरून हे घड्याळ किंवा कॅलेंडर हे आपल्या आयुष्यामध्ये शुभ आणि उत्कर्ष वाढवणारी वेळसुद्धा घेऊन येईल. मंडळी, वास्तुशास्त्राच्या नुसार घरामध्ये असणारी उत्तर, पूर्व, ईशान्य आणि पश्चिम या दिशा शुभ आणि सकारात्मक ऊर्जा देणाऱ्या आहेत, त्यामुळे आपली वेळ चांगली येण्यासाठी, आपण घेतलं असलेली मेहनत सफल होण्यासाठी घड्याळ किंवा कॅलेंडर या वस्तू नेहमी वास्तूच्या ह्या शुभ दिशेमध्ये आवर्जून ठेवाव्यात. मंडळी, या नियमांचा अवश्य उपयोग करा. पुढच्या भागामध्ये आपण आरसा कोठे असावा, तसेच वास्तुशास्त्रामध्ये आरशाबद्दलचे नियम काय काय आहेत ते आपण पाहणार आहोत. मंडळी, आजचा विषय कसा वाटला अवश्य कळवा. कळावे लोभ आहे असावा आणि तो वाढावा. धन्यवाद.